श्री स्वामी समर्थ नमस्कार स्वामी भक्तो इथे तुम्ही हे मंत्र ऐका आणि लगेच तुमच्या आयुष्यात चमत्कार होण्यास सुरुवात होईल भक्तांनो तुम्ही कल्पनाही करू शकणार नाही इतक्या वेगाने हा मंत्र आपल्या इच्छा पूर्ण करतो हा साधा सुधा मंत्र नसून आपल्या ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थ महाराज यांचा आहे बहुतेक लोक या मंत्राचा वापर तेव्हाच करतात जेव्हा त्यांना या मंत्राची गरज असते भक्तांनो तुम्हाला जर पैशांसंबंधी अडचणी येतात हातामध्ये पैसा टिकत नसेल तर तुम्ही हा मंत्र अजिबात दुर्लक्षित करू नका हा मंत्र तुम्ही खऱ्या मनाने ऐका तर तुम्हाला गरजेपेक्षाही जास्त पैसे मिळतील विश्वास असेल तर होय स्वामी विश्वास आहे असे टाईप करा या मंत्राच्या प्रभावाने अनेक लोक आपले आयुष्य सुखी आणि आनंदाने जगतात त्यांच्या इच्छा पूर्ण होतात घरातील गरिबी दूर करतात भक्तांनो तुम्हाला स्वामींचा आशीर्वाद प्राप्त करायचा असेल तर तुम्ही या मंत्राचा जप करा आणि हा मंत्र संपूर्ण ऐका आज जो मंत्र आपण पाहणार आहोत तो स्वामींचा अद्भुत आणि शक्तिशाली मंत्र आहे या मंत्रात इतकी शक्ती आहे की तुमची भयंकर स्वप्न पूर्ण होती। भक्तांनो तुम्ही हा मंत्र फक्त एकाग्रतेने ऐका मंत्र अगोदर। या भक्तिमय चॅनलला सबस्क्राईब करा तुम्ही जर हा मंत्र ऐकत असाल तर हा मंत्र संपूर्ण ऐका स्वामींचा जप सुरू करण्यापूर्वी आपण स्वामींचा एक छोटासा प्रसंग ऐकूनच पुढे जाऊया एकदा श्रीमंत मालोजीराजे फार आजारी होते राजाची इच्छा अशी होती की अंतकाळी महाराजांचे दर्शन व्हावे म्हणून त्यांनी ध्यास लावला व मला श्री स्वामी समर्थांचे दर्शन घडवा असे ते म्हणू लागले परंतु राजे आजारी असताना महाराज राजवाड्यात कधीच आले नाही परंतु भक्ताची तीव्र इच्छा व श्रद्धेने महाराज अकस्मात राजवाड्यात आले आणि राजास दर्शन दिले राजास फार आनंद व समाधान झाले श्री स्वामी समर्थांची ती मनोहर सुंदर मूर्ती पाहत पाहतच राजाने आपला प्राण सोडला एवढे राजाचे भाग्य मोठे असे महाराज भक्तांवर अनुग्रह करीत मालोजी राजांवर श्री समर्थांची फार करुणा होती केवळ समर्थाच्या कृपा आशीर्वादाने मालोजीराव यांचा राजेपणा शेवटपर्यंत टिकला इतकेच नव्हे तर यशाशास्त्र राज्याभिषेकाचाही संस्कारही समर्थांमुळेच झाला राजवाड्याचे दार उघडण्याचे काही नियम असल्यामुळे शिपाई कोणत्याही वेळी स्वतःच्या मनाने दरवाजे उघडू शकत नव्हते राजापर्यंत वर्दी जाऊन आज्ञा घ्यावी लागत असे स्वामी एकदा राजवाड्यात गेले म्हणजे पंधरा पंधरा सुद्धा राजवाड्याबाहेर येत नसत व लोकात दर्शन देत नसत श्रीमंत मालोजी राजे श्री समर्थ महाराजांना सणावारी आपल्या राजवाड्यात नेऊन त्यांना रत्नजळी सिंहासनावर बसून त्यांची पूजा अर्चा करीत असत स्वामी भक्त हो आपण स्वामींचा प्रसंग ऐकला त्याबद्दल धन्यवाद आत्ता ऐकूया स्वामींचा शक्तिशाली मंत्र तो मंत्र असा ओ श्री स्वामी दिव्य स्वरूपाय नमः नमहा श्री स्वामी दिव्य स्वरूपाय नमः नमहा श्री स्वामी दिव्यस्वरूपाय नमः ॐ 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 श्रीस्वामी दिव्यस्वरूपाय नमः ॐ श्रीस्वामी दिव्यस्वरूपाय नमः ॐ श्री स्वामी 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 दिव्यस्वरूपाय नमः श्री श्रीस्वामी दिव्यस्वरूपाय नमः ॐ श्री स्वामी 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 दिव्यस्वरूपाय नमः ॐ श्री श्रीस्वामी दिव्यस्वरूपाय नमः ॐ श्री स्वामी दिव्यस्वरूपाय नमः ॐ श्री श्रीस्वामी दिव्यस्वरूपाय नमः ॐ श्री स्वामी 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 दिव्यस्वरूपाय नमः ॐ श्री श्रीस्वामी दिव्यस्वरूपाय नमः ॐ श्री स्वामी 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 दिव्यस्वरूपाय नमः ॐ श्री श्रीस्वामी दिव्यस्वरूपाय नमः ॐ श्री स्वामी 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 दिव्यस्वरूपाय नमः ॐ श्री श्रीस्वामी दिव्यस्वरूपाय नमः ॐ श्री स्वामी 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 दिव्यस्वरूपाय नमः ॐ श्री श्रीस्वामी दिव्यस्वरूपाय नमः ॐ श्री स्वामी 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 दिव्यस्वरूपाय नमः ॐ um, श्री oh, था। oh, स्वामी दिव्यस्वरूपाय नमः ॐ श्री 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 श्रीस्वामी दिव्यस्वरूपाय नमः ॐ श्री स्वामी दिव्यस्वरूपाय नमः ॐ श्री स्वामी दिव्यस्वरूपाय नमः ॐ श्री स्वामी दिव्यस्वरूपाय नमः श्री स्वामी दिव्यस्वरूपाय नमः ॐ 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 श्री श्रीस्वामी दिव्यस्वरूपाय नमः